अटेंड दातांचा पिवळेपणा होईल नष्ट, कीड देखील मरेल, करा हा घरगुती उपाय. नमस्कार, आरोग्यदाय आयुर्वेद या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत. मित्रांनो, अगदी दररोज ब्रश करून देखील अनेक व्यक्तींचे दात पिवळे दिसू लागतात. दातांवर काळपट थर दिसू लागतो किंवा दातांच्या आतील बाजूने टार्टर जमा होऊन तो अगदी दातांना घट्ट चिटकून राहतो. याचे मुख्य कारण म्हणजे दिवसातून 2 वेळा काळजीपूर्वक दात न घासणे होय. अनेक जण घाईघाईने दात घासतात, दातांच्या समोरील बाजूने दात घासतात आणि आतील बाजूने मात्र दात घासण्याची पाहिजे तेवढी मेहनत घेत नाहीत. म्हणूनच आज आपण असा एक घरगुती उपाय पाहणार आहोत, ज्याचा वापर केल्याने पिवळसर काळपट दिसणारे दात पुन्हा पांढरे शुभ्र होतील. चला तर पाहूयात हा उपाय कसा बनवायचा. पण यापूर्वी तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल आणि अजूनही आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर लगेच व्हिडिओ खाली लाल रंगाचे सबस्क्राईब बटन दाबून शेजारील बेलवर क्लिक करा आणि आमचे असेच आरोग्यवर्धक माहितीने परिपूर्ण व्हिडिओ सर्वप्रथम पहा. आजचा उपाय बनवण्यासाठी आपल्याला फक्त 4 वस्तू आवश्यक आहेत. त्यापैकी पहिला घटक म्हणजे लिंबू. लिंबाच्या रसामध्ये सायट्रिक ॲसिड असते, जे दातांवरील पिवळा थर आणि दातांच्या पट्टीतील प्लाग काढण्याचे कार्य करते. आपण साधारण अर्ध्या लिंबाचा रस 1 वेळच्या उपायासाठी घ्यायचा आहे. यानंतरचा दुसरा घटक म्हणजे बेकिंग सोडा. दातांवर चिकटलेला जिद्दी टार्टर काढण्यासाठी सोडा अत्यंत उपयुक्त ठरतो. आपण आपल्या उपायासाठी पाव चमचा एवढा सोडा घ्यायचा आहे. यानंतरचा तिसरा घटक म्हणजे हळद पावडर. हळदीमधील हिलिंग प्रॉपर्टीज हिरड्यांच्या जखमा बऱ्या करण्यासाठी उपयुक्त ठरतात. आपण आपल्या उपायासाठी पाव चमचा एवढी हळद पावडर घ्यायची आहे. यानंतरचा चौथा आणि महत्त्वाचा घटक म्हणजे कडुलिंबाच्या पानांची पावडर. वाळवलेल्या कडुलिंबाच्या पानांची पावडर आपण अर्धा चमचा या प्रमाणामध्ये घ्यायची आहे आणि आता हे सर्व घटक व्यवस्थितपणे मिक्स करायचे आहेत. आजही ग्रामीण भागात कडुलिंबाच्या काडीने दात घासले जातात. शहरी भागात अशी कडुलिंबाची मुबलक झाडे नसल्याने त्यांचा तसा वापर करणे शक्य होत नाही. पण आयुर्वेदिक औषधी दुकानामध्ये कडुलिंबाच्या वाळवलेल्या पानांची पावडर हमखास विकत मिळते. तिचा तुम्ही हमखास वापर करू शकता. हे 4ही घटक व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आपला हा उपाय तयार झाला. आता आपला रेग्युलर टूथब्रश घेऊन या तयार झालेल्या पेस्टने दात अगदी व्यवस्थितपणे घासायचे आहेत आणि साधारण 2 ते 3 मिनिटांनंतर स्वच्छ पाण्याने गुळण्या करायच्या आहेत. या उपायाच्या पहिल्याच वापराने दातांवरील पिवळसर थर निघून जातो. हा उपाय दर 2 दिवसांनी असा फक्त 3 वेळा करायचा आहे. अनेकांचे दात बिडी सिगारेटच्या व्यसनामुळे काळपट दिसू लागतात. अशा व्यक्तींना हा उपाय 3 वेळा करावा लागेल. ज्यांचे दात सैल झाले असतील किंवा हलत असतील अशा व्यक्तींनी लिंबू आणि सोडा यांचा वापर न करता त्याऐवजी समुद्री मीठ बारीक करून ते वापरायचे आहे. माहिती आवडल्यास गरजवंतांना देखील शेअर करा. धन्यवाद.